नमस्ते, मैं चिकन मंचुरियन बनवते आहे. त्याचं साहित्य दाखवते. हे चिकन आहे 300 ग्राम आणि हे कसं माहिती आहे शिजवून घेतलं आहे, म्हणजे उकळून घेतलं आहे. हे असं पाणी काढून हे आता साईडला घेतलं आहे. आता त्याच्यासाठी हे मिरची मसाला आहे, म्हणजे घरातला कोकणी मसाला आहे. आम्ही 1 चमचा घेणार आहे. हे 1 अंडा आहे. हे अद्रक लसूणची पेस्ट आहे 1.5 चमचे आहे. हे मैदा आहे 2-3 चमचे घेणार आहे. हे कॉर्नफ्लॉवर आहे. हे मीठ आहे चवीपुरतं घ्यायचं. हे आहे ना स्टॉक आहे, जे चिकन मी उबळून घेतलं ना त्याचं हे पाणी आहे, म्हणजे आपल्याला लागलं तर ते वापरायचं. हे शिमला मिरची आहेत, 2 शिमला मिरची घेतले असे छोटे छोटे कापून तुकडे करून घेतले आहेत. हा 1 कांदा आहे बारीक चिरून घेतला आहे फोडणीसाठी. हे रेड चिल्ली सॉस आहे 1 चमचा आहे. हे सोया सॉस आहे ब्लॅक 1 चमचा आहे. हे शेजवान चटणी आहे 2-3 चमचे आहे. हे लाल बेडकी मिरची आहे, हे मी किती 5 घेतले आहेत. ही बघा अशी पाण्यात टाकून आहे ना भिजवून घ्यायची आणि त्याच्यामध्ये 2-3 पाकळ्या लसूणचे टाकले आहेत. आता मी काय करते, हे पाणी आहे, हे तेल आहे, म्हणजे आपल्याला तळण्यासाठी वगैरे लागेल ना ते. हे चिकन आहे, ह्याच्यामध्ये आता हे पहिलं अंडं टाकते. 1 अंडा आहे. हे लाल मिरची पावडर आहे, म्हणजे घरातलाच मसाला आहे. ही अद्रक लसूणची पेस्ट आहे 1.5 चमचे घेतली आहे, म्हणजे 1 चमचा याच्यामध्ये घेते. हा मैदा आहे. मैदा काय आपल्याला 2 चमचे घ्यायचे, 2-2.5 चमचे असे. हे कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे 1 चमचा थोडंसं आहे. हे मीठ आहे, हे असं थोडंसं घ्यायचं, अर्धा चमचा घेतला आहे. आता हे सर्व आहे ना सगळं असं मिक्स करून अर्धा तास ठेवायचं आहे. अंडे टाकले त्याच्यामुळे पाणी टाकायची काही गरज नाही आहे. असं चांगलं मिक्स करायचं. याचं सगळं मिक्स केलं आहे. अर्धा तास आता हे झाकून ठेवते. आता इथे अर्धा तास ठेवले ना, त्याच्या आता काय करते, मिरची आहे ना ही बारीक पेस्ट बनवून घेते जरा मिक्सरला लावून. ही बेडकी मिरची आहे, तिखट नाही आहे, मी लाल म्हणजे कलरला छान दिसतात म्हणून मी घेतले. हे लसूण घ्यायचे 4-5 पाकळ्या आणि थोडीशी आहे ना अर्धा चमचा अद्रक लसूणची पेस्ट आहे. ह्याच्यामध्ये आहे ना थोडं पाणी टाकून वाटायचं. आधी पहिलं मी जरा असंच फिरवते, नंतर पाणी टाकते. हे मिरची आणि लसूण आहे ना ही अशी वाटून मस्त पेस्ट बनवून घेतली आहे. त्यात अद्रक लसूणची पेस्ट पण टाकली आहे अर्धा चमचा. आता मी आहे ना आता याला अर्धा तास झाला आहे. हे बघा छान मस्त झालं आहे, सुकला एकदम. आता मी हे आहे ना गॅस पेटवला आहे आणि कढईमध्ये तेल पण ठेवलं आहे. आता मी जे पोळी आता मसाल्यामध्ये ठेवले आहेत ना मिक्स करून, हे आता मी 1-1 करून आहे ना ते तेलामध्ये सोडते, म्हणजे आपल्याला कसं भजीसारखं तळायचं आहे. हे असं आहे ना 1-1 करून सोडायचं त्याच्यामध्ये.
जे तेल असेल ना तेवढं सोडून घ्यायचं, तेलामध्ये बुडेल एवढं. तेल मी कमीच ठेवलं आहे, म्हणजे का परत ते तेल कशाला यूज नाही करायला होणार ना, नॉनव्हेज तेल होणार ते, म्हणून मी तेल थोडं घेतलं आहे. अशी मस्त चिकनची भाजी करून घ्यायची. आणि कशी चांगली कुरकुरीत व्हायला पाहिजे. आणि ह्याच्यामध्ये कसं जास्त पीठ वगैरे नाही टाकायचं, थोडं मैदा आणि कॉर्नफ्लॉवर टाकलं ना, थोडंसं टाकायचं, मग ती कशी कुरकुरीत होते. सारखं हे ना, म्हणजे थोडं असं हलवायचं, कारण ते शिजायला पाहिजे ना सगळे सारखे. नाही ते एका बाजूला कसे असे कच्चे राहतात. हे बघा, हे सफेद कलर दिसतो ना असा, तो कच्चे आहे, म्हणजे असे ऑरेंज कलर असे व्हायला पाहिजे. आणि हे चरचरत आहे ना पूर्ण, हे फेस आलाय ना, ते कसं पाणी आहे त्याच्यामध्ये ना, त्याच्यामुळे ते तसा फेस आलाय, चरचरत आहे. हे असे छान कलर यायला द्यायचा. ते छान झाले. गॅस मी बारीक करते जरा आणि हे काढून घेते. असं तेल सगळं आहे ना असं वितळून घ्यायचा, झारा असं एका बाजूला पकडायचं नाही, त्याचे सुके सुके फोडी काढायचे. आता हे बाकीचं आहे ना ते असं सगळं करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे चिकन आहे ना, हे बघा भजीसारखं मस्त फ्राय करून घेतलं आहे, एकदम छान झालं, एकदम कडक. आता मी आहे ना त्याच्यासाठी ग्रेव्ही बनवते. आता गॅस चालूच आहे, त्याच्यावर आता हे भांडं ठेवलं आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना तेल टाकलं आहे आणि तेल गरम पण झालं आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना एक कांदा घेतला आहे, तो टाकते. त्याच्यामध्ये आहे ना ही शिमला मिरची टाकते. आता मी याच्यामध्ये आहे ना थोडं झाकण ठेवते, 2 मिनटं आहे ना हे कांदा आणि शिमला मिरची शिजायला पाहिजे, म्हणून झाकण ठेवते. आतून बघूया, छान वाफ लागली आहे. हे कसं शिमला मिरची आहे ना चांगली शिजायला पाहिजे. आता त्याच्यामध्ये आहे ना हे बाकीचं साहित्य टाकते. हे रेड चिली सॉस आहे 1 चमचा. हे सोया सॉस आहे 1 चमचा. आता हे आहे ना, हे चिकन जे शिजवून घेतलं होतं ना, चिकन शिजवून त्याचं पाणी जे उरलेलं ना, हे वरचं हे बघा कसं तेल सुटलेलं पाणी, हे आता त्याच्यामध्ये थोडं ओतते. म्हणजे का माहिती आहे, ते पाणी टाकलं ना ते शिमला मिरची वगैरे शिजून येतील. आता त्याच्यावर परत मी झाकण ठेवते. दोन मिनिटासाठी झाकण ठेवते. आता आपण खोलून बघूया. बघा छान शिमला मिरची शिजली आहे. आता याच्यामध्ये आहे ना म्हणजे मिरची बारीक वाटून घेतली आहेत ना, लसूण आणि मिरची, हे आता ते मिक्स याच्यामध्ये भांड्यामध्ये टाकते, कढईमध्ये. असं त्याच्यामध्ये पाणी टाकून आहे ना
असं घ्यायचं. मस्त ग्रेव्ही झाली आहे छान. आता त्याच्यामध्ये आहे ना ही शेजवान चटणी घेतली आहे, 2-3 चमचे आहे, ती टाकते. आता याला मस्त कड यायला द्यायचं जरा. आणि आता त्याच्यामध्ये आहे ना थोडं मीठ टाकते. म्हणजे मीठ भजीमध्ये टाकलेलं आहे. आता हे म्हणजे ग्रेव्हीच्या अंदाजाने टाकायचं. म्हणजे हे जे साहित्य आहे ना त्याच्यासाठी टाकायचं. ह्याच्यामध्ये आहे ना मी थोडं पाणी टाकते, कारण नंतर भजी टाकायची ना त्याच्यामध्ये, म्हणजे चिकनची भजी. मग नंतर भजी टाकल्यावर नाही पाणी टाकायचं. हे आता मस्तपैकी जरा एक कड काढून घेते झाकण ठेवून, आणि नंतर त्याच्यामध्ये भजी टाकते. झाकण ठेवते 2 मिनटं. आपण बघूया झाकण खोलून 2 मिनटं झाले. छान मस्त बनला आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना ते चिकन फ्राय केलं आहे ना ते टाकते आणि ढवळते. एकदमच मस्त झालं आहे. आता मी परत ना जरा हात ढवळून म्हणजे झाकण मारते. कारण का माहिती आहे, ते जरा त्याच्यामध्ये शिजायला पाहिजे ना चिकन. ते सगळं ते भजी आहे ना केलेली, त्याच्यामध्ये हे सगळं रस्सा आहे ना, हा सगळा मसाला ग्रेव्ही ती त्याच्यामध्ये शिरली पाहिजे आतमध्ये, म्हणजे कसं खाताना टेस्ट आली पाहिजे. आता त्याच्यावर झाकण ठेवते आणि गॅस जरा बारीक करते 2 मिनटासाठी. बघूया झाकण खोलून आता कसं झालं आहे. हे बघा छान झालं आहे एकदम मस्त. ग्रेव्ही पण छान झाली आहे आणि चिकन पण त्याच्यामध्ये मस्त. हे बघा सगळं फुगून आलं आहे मस्तपैकी. आता मी गॅस बंद करते आणि तुम्हाला काढून दाखवते. आणि आता तुम्ही आहे ना लगेचच काढून दिल्यावर लगेच खायची सुरुवात करा गरम गरम. चिकन मंचुरियन हे बघा असं मस्त छान बनवलं आहे. म्हणजे माझ्या पद्धतीने मी छान बनवलं आहे. पण तुम्हाला आवडला तर मला मार्क द्या, नाही तर 0 द्या.